नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत काराते चटणी करच पळूया. काराते चटणी करच्या काम जाय आशिल्ले सामान: एक काराते, सोय, रुचीपुरती मीठ, हरवी मिरसांग, गोड, बिंबल नाजाल्यार आमसण. कारातेचे होड तुकडे कापून कुकरा भितर थोडे उदक घालून 3-4 सीटी काढून हे शिजवून घेवचे. गॅसा फ्लेम हाय दवरूनच आम्ही 4 सीटी काढून घेतला. काराती शिजून बरी मऊ जालात. मिक्सर आयदनात कातून दवरिल्ली सोय, वली मिरसांग, रुचीक थोडे मीठ, आमसण येवच्याक बिंबल घालचे, थोडे गोड घालचे आणि थोडे उदक घालून चटणी अर्धगंध वाटून घेवची. अर्धगंध जाल्ली की तातूंत शिजोवन दवरिल्ली काराती घालून ती बी तातूंत वाटून घेवची. ही चटणी जरा कोडू, जरा आमशी, जरा तिखशी उरता आणि चिता बरोबर कालवून जेवच्याक खूप बरी लागता. तुम्ही बी घरात ट्राय करून कस जाल म्हण कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.